त्यांच्याच पक्षाचे 2 मंत्री या खात्याचे असताना म्हणून मी स्वतः व्यक्तिशः हे सगळं बघायला आलो आणि व्यक्तिशः मी काही एखाद्या पाण्याच्या टाकीचं फोटो काढायला नव्हतं आलो. काही लोक येऊन पाण्याच्या टाकीचा फोटो काढून गेले, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून पाहिलं. मी अनेक जेटीमध्ये जाऊन इथली त्यांच्या मच्छीमाराशी बोललो, त्यांची सगळी अवस्था बघितली. आखरी डोळ्यांनी पाहिल्यानंतर यांचं दुःख आणि त्यांचं नुकसान ह्या दोन्ही गोष्टी कळतात आणि त्याला आपल्याला न्याय देता येते. आणि म्हणून मी तिन्ही आता 4ही जिल्ह्यात म्हणजे पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सगळ्या जिल्ह्यातल्या या जेटीवर मी स्वतः व्यक्तिशः जाऊन आलो, सगळी स्थिती पाहिली आणि हे सगळं दुःख त्याचं निराकरण करता यावं मच्छीमारांचा हा प्रयत्न आमच्या पक्षाच्या वतीनं केला. साहेब, पत्रकाराला आता मुख्यमंत्री महोदयांना भेटून पत्रकारांना या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे त्याच्यामध्ये पत्रकारांनाही सुद्धा फ्रंट लाईन याच्यामध्ये त्यांना घेण्यात यावं आणि सगळ्या सवलती ज्या बाकी लोकांना आहे फ्रंटलाईनवाल्यांना त्या आमच्या पत्रकारांना मिळाव्या ही मागणी काँग्रेसच्या वतीनं आम्ही करू. साहेब, विरोधकांकडून प्रधानमंत्र्यावरही खूप टीका करू शकतो, पण ही वेळ लोकांच्या दुःखाची आहे, त्यांच्या दुःखाचं निराकरण करायची आहे. मुख्यमंत्री समजा आता आमच्यासारखे अशा जेटी फिरत बसलेत, आखरी निर्णय त्यांना घ्यायचे आहेत. ते करायसाठी त्यांनी जे काही पाहिलं आणि त्याचा जसं प्रधानमंत्री हवेत फिरलेत, हे खाली उतरले नाही, हे तर थोडेसे रत्नागिरीत खाली तरी उतरलेत आणि तुमच्या सिंधुदुर्गमध्ये खाली फिरलेत, पण ते तर खाली उतरले नाही, ते हवेतूनच दिल्लीत वापस गेले. ही वेळ त्या पद्धतीच्या चेष्टेची नाही. जसं विरोधी पक्षाच्या वतीनं रेमडेसिवीर वीर जे आमचे 2 विरोधी पक्षनेते झाले होते रात्री 12 वाजता, तसं आपल्याला त्याच्यावर टीका करायचं ही वेळ नाही आहे. त्यांच्या डोळ्यातले अश्रू या भयानक वादळामध्ये जी काही स्थिती निर्माण झाली, आज लोकांच्या डोळ्यात ते अश्रू आहे, ते अश्रू पुसण्याचं ही वेळ आहे. आणि मला वाटतं की विरोधी पक्ष नेत्यांनी इकडे जास्त बॉम्बेच्या ढेटापासून ओरडण्यापेक्षा आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना अगर जाऊन भेटलेत आणि NDRFचे डिझास्टर मॅनेजमेंटचे जे अधिकार राज्याचे पैसे देण्याचं आहे ते अगर घेऊन आलेत आणि मग त्यांनी सांगितलं की वा आम्ही एवढे मेहनत करून पैसे आणले, तर मग त्यांना शाबासकी पण देऊ सगळे मिळून. पण आज हे न करता आणि त्याच्यावरही ते सांगतात की सगळं केंद्राकडेच यांचं मागणी असते. केंद्र हे संविधानिक अधिकार आहेत आणि काही दिल्लीच्या पैशानं काही केंद्राची तिजोरी भरत नाही. महाराष्ट्राचा 40% वाटा देशभरातल्या 100 रुपये जात असतील तर त्याचे 40 रुपये हे महाराष्ट्राचे असतात आणि सगळ्यात जास्त पैसा महाराष्ट्राचा असेल तर त्या पद्धतीचा वाटा पण हा महाराष्ट्राला मिळावा. ही भूमिका साहजिक ही पॉलिटिकल नाही, ही महाराष्ट्राच्या जनतेची मागणी आहे आणि त्यासाठी विरोधी पक्षांनी तो प्रयत्न केला पाहिजे. मी काल रायगड, रत्नागिरी आणि आता सिंधुदुर्ग अशा 3ही जिल्ह्यामध्ये अनेक जेटींना भेटी दिल्यात. त्या ठिकाणी मच्छीमाराचं झालं नुकसान, बोटीचं झालं नुकसान. या ठिकाणी जवळपास 3 लोक मृत्युमुखी पडले. अनेक ठिकाणी भातशेती खराब झाली, अनेक ठिकाणी आंबा असेल, नारळ असेल, सुपारी असेल यांच्याही शेत्या खराब झालेल्या आहेत. घरांचंही नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि म्हणून या सगळ्या झालेल्या नुकसानीची भरीव मदत मिळावी या पद्धतीची भूमिका आम्ही शासनासमोर मांडणार आहोत. आता अनेक ठिकाणी पंचनामे सुरूच आहेत. मी काल रायगडला होतो तर काही जेटीवर अजूनपर्यंत अधिकारी तिथं पोहोचले नाहीत कारण काय मोठं नुकसान आहे आणि त्या नुकसानीमुळे सगळीकडे पोहोचणे एकाच दिवशी सगळं होऊ शकत नाही. मग हे 1-2 दिवसामध्ये सगळा रिपोर्ट आला तर त्याचा तातडीनं मदत करण्याची भूमिका शासनाची राहणार. मच्छीमारांचं जे नुकसान झालेलं होतं त्याच्यातली मदत देण्यात गेली होती आणि 6,000 रुपये जे महिलांना देण्याचे होते ते नगदी रूपाने द्यायचे होते. ही योजना सरकारने केलेली होती, पण त्याच्यात मच्छीमारांच्या महिला संघटनेकडून अशी माहिती आली की आम्हाला नगदी नको, आम्हाला वस्तुरूपी पाहिजे. त्याच्यामुळे ते एक 6,000 रुपयाचं राहिलेलं आहे. ते परवा आम्ही पालघरला
आमचे मंत्री असलम शेख मी दोघे होतो, त्याच्यातही हा मुद्दा उपस्थित झालेला होता. तर येत्या थोड्या दिवसात हे सगळे पैसे देण्यात येतील. दुसरा महत्त्वाचा मच्छीमारांच्याबद्दलचं एक भूमिका आली की यांना जे डिझेलचा परतावा जो असतो तो मिळालेला नाही गेल्या 3-4 वर्षापासून. तोही विषय आमच्या फिरण्यामध्ये लक्षात आला, त्याचाही पाठपुरावा आमच्याकडून केला जाईल. आणि फळांचं नुकसान, शेतीचं नुकसान जे झालेलं आहे त्याही नुकसानीबाबत लवकरात लवकर ते सगळं मदत केली जाईल. गुजरातला मोदींचं प्रेम महाराष्ट्रावर जास्त आहे. ते देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यामुळे गुजरातचा नंबर 1000वर आला तर महाराष्ट्राला 2000 कोटी रुपये मिळतील अशी अपेक्षा आमची आहे. कारण की ही नैसर्गिक आपत्ती आहे. डिझास्टर मॅनेजमेंट कायद्याच्या अंतर्गत 2005चा तो कायदा आहे. त्या कायद्याअंतर्गत संविधानिक अधिकार हे त्या राज्यातल्या जनतेचे आहेत. केंद्र सरकार पैसे देणार म्हणजे काही केंद्र सरकार उपकार करणार असं नाही. कारण की आखरी हे पैसे देशातल्या वेगळ्या वेगळ्या राज्यातून या NDRFमध्ये जमा होतात आणि मग अशा वेळेस नैसर्गिक आपत्तीला ते पैसे दिले जातात. आज महाराष्ट्राकडे त्यांची वक्रदृष्टी आहे की प्रेम जास्त आहे, ते त्याचं आता अजून काही दर्शन झालेलं नाही. पण जो महाराष्ट्राचा वाटा आहे या नैसर्गिक आपत्तीचं नुकसान झालेलं आहे, तसं तातडीनं विमानात फिरून आपण गुजरातला 1000 कोटी रुपये दिलेत, तर एक हवाई दौरा महाराष्ट्र ते करून तातडीनं 2000 कोटी द्यावं ही नम्र विनंती आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीला आमची आहे. तर मी मगाशी सांगितलं की पालघरला आमचे मत्स्य मंत्री असलम शेख आणि मी दोघे मिळून गेलो होतो. म्हणजे 2 दिवसाच्या पहिले तिकडे आम्ही होतो. त्याच्यामुळे आता हे सगळ्या गोष्टी पाहून याचा सगळा रिपोर्ट मागवणं चालू झालेला आहे. आणि तातडीनं मी मगाशी सांगितलं की डिझेल परतावाचं एक मोठ्या प्रमाणात या मच्छीमार सहकारी संस्थांचं पैसे अडलेले आहेत. मच्छीमारांचे काही प्रश्न आहेत, जेटीच्या कामांचे प्रश्न आहेत, हेही सगळे प्रश्न आणि जे झालेलं नुकसानीचं, कारण की जवळपास या बोटी या ज्या आहेत त्याची किंमतच जवळपास 40 लाखाच्या घरात आहे आणि मोठ्या प्रमाणात नुकसान मच्छीमारांचं त्याच्यामध्ये झालेलं आहे. बोट त्यांची संपली तर त्यांचा उदरनिर्वाह संपतो आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचं भरीव मदत यांना देता यावी या पद्धतीचं प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि लवकरच ही मदत त्यांच्या हातापर्यंत. पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह. लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.